सबस्क्राइब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा, याने तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळत जाईल आणि मग तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे मी चिकन बार्बेक्यू घरीच गॅसवर कसं करायचं ते तुम्हाला इथे करून दाखवणार आहे। दोन प्रकारचे मी इथे तुम्हाला फ्लेवर करून दाखवणार आहे, एक हराभरा चिकन बार्बेक्यू आणि एक लाल तिखट स्पायसी एकदम चटपटीत असं हे चिकन बार्बेक्यू इथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे। घरीच आता तुम्ही अशा रेसिपी करून खा जे तुम्हाला बाहेर खाण्याची गरज पडणार नाही तुमच्या सेफ्टीसाठी। तर चिकन बार्बेक्यू तुम्ही दिसत असेल एकदम छान बनवून तयार झालेला आहे। त्यासाठी साहित्य पहिले मी तुम्हाला इथे दाखवून घेणार आहे काय लागतं आहे। लाल मसाला आणि हिरवा मसाला दोन्ही साहित्य दाखवणार आहे। सगळ्यात पहिले इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही घ्यायचं आहे। खाली माप लिहून येत आहे आणि हिंदी आणि इंग्लिश सबटायटल खाली लिहून येत आहे। दही घेतलेलं आहे 1 कप, त्याचं पाणी गाळत इथे चाळणीमध्ये ठेवलेलं आहे। घट्ट दही वापरायचं आहे आपल्याला। हिरव्या मसाल्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लिंबू घेतलेला आहे। पुदिना पण याच्यात तुम्ही फ्रेश वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे, नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय टाकणार आहे ते। अद्रक लसणची पेस्ट आहे, तुम्ही अद्रक लसण अख्खं पण याच्यात टाकून वाटू शकता। तर हे हिरवा मसाला झाला। आता लाल मसाला बघून घेऊया, वरती लिहून येते तुम्हाला। कलर घेतलेला आहे ऑरेंज किंवा रेड घ्यायचा आहे, लिंबू घेतलेला आहे, एक मीठ घेतलेला आहे, त्यानंतर चवीनुसार जिरा पावडर घेतलेली आहे, लाल मोठं तिखट रंगाचं तिखट घेतलेलं आहे, तिखट पण आहे ते। अद्रक लसणची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा आणि चाट मसाला घेतलेला आहे। तर आता पण त्याचबरोबरीने मी इथे भाज्यांमध्ये शिमला मिरची इथे वापरली आहे आणि कांदा असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे। तुम्ही कलरफुल शिमला मिरची पण इथे वापरू शकता, आवडत असल्यास तुम्ही थोडंसं गाजर पण यामध्ये लावू शकता। तर अशा प्रकारे आता हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीरीची पेस्ट मी इथे करून घेतलेली आहे लिंबू टाकून। तोपर्यंत आपण आता बोनलेस चिकनचे मोठे मोठे पीसेस आहेत ते मी आता छोटे छोटे याला कट करून घेणार आहे। साईज तुमच्या आवडीने तुम्ही करून घ्यायची आहे, तुम्हाला केवढे मोठे पीस पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे पीसेस कट करून घ्यायचे आहे किंवा बाहेरूनच तुम्ही कट करून आणू शकता। तर अशा प्रकारे आता मी याचे तुकडे करून घेणार आहे। इंग्लिश आणि हिंदी सबटायटल खाली लिहून येत आहे, बऱ्याच जणांचे कमेंट येतात की हिंदी व्हिडिओ बनवा, त्यामुळे मी आता हिंदी आणि इंग्लिश सबटायटल खाली देते आहे। तर 2 भाग इथे करून घेतलेले आहे। आता मसाला बनवायला आपण मॅरिनेट करायला चालू करूया। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। तर मीठ घातल्यानंतर आता बोनलेस चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे पावडर घालायची आहे। जिरे पावडर घातल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे 1 मोठा चमचा आणि त्यानंतर अद्रक लसणची पेस्ट याच्यात टाकून घ्यायची आहे। त्यानंतर चाट मसाला थोडासा इथे मी टाकून घेते आहे आणि रंग इथे टाकणार आहे मी। तुमच्याकडे लाल किंवा नारंगी जो रंग असेल तो तुम्ही टाका, माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी हा टाकला। लिंबूचा रस काढून लिंबू इथे पिळून घेणार आहे, 1 लिंबू याच्यात पिळून घेतलेला आहे पूर्ण। आणि आता शिमला मिरची आणि कांद्याचे काप पण याच्यात घालून याला मॅरिनेशनसाठी मिक्स करून घेणार आहोत आता व्यवस्थित। तर हे मिक्स करायच्या आधी आता जे दही आपण चाळणीमध्ये टाकून ठेवलं होतं त्याचं पाणी निघून गेलेलं आहे त्याचं सगळं, तर दही पण याच्यात आता तुम्हाला इथे 3 ते 4 चमचे दही इथे घालून घ्यायचं आहे आणि घालून घेतल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। चमच्याने नसेल जमत तर हाताने मिक्स करून तुम्ही याला ठेवू शकता। तर आता हे मिक्स झालेलं आहे, अर्धा घंटा किंवा 20-25 मिनिटं तरी तुम्हाला असंच ठेवून द्यायचं आहे। आता हिरवा मसाला आपण बघूया। हिरवा मसाल्यासाठी इथे कोथिंबीर, मिरची आणि लिंबू टाकून मी इथे पेस्ट करून घेतली होती। लिंबू नसेल टाकायचं नंतर टाकू शकता तुम्ही। मीठ टाकायचं आहे चवीनुसार। पुदिना माझ्याकडे आता फ्रेश अवेलेबल नव्हता म्हणून मी नंतर पुदिनाचं दाखवणार आहे। जिरा पावडर इथे टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता चाट मसाला इथे घालून घेते आहे। पुदिन्याची पावडर इथे करून ठेवलेली आहे, आम्ही घरामध्ये करून ठेवलेली आहे वर्षभरासाठी। तर आता माझ्याकडे फ्रेश मिंट नव्हतं अवेलेबल म्हणून पटकन ही पुदिन्याची पावडर मी याच्यात टाकणार आहे आणि सोबतीनेच हिरवा रंग पण आता इथे टाकून घेणार आहे। हिरवा रंग घालून घेतल्यानंतर याला आता मिक्स करून घ्यायचं आहे नीट। अद्रक लसणची पेस्ट राहिली होती ती आता इथे टाकून घ्यायची आहे, 1 चमचा अद्रक लसणची पेस्ट आणि लिंबू थोडं पहिले मी मसाल्यात टाकलेला आहे आणि अर्धा मी आता इथे पिळून घेणार आहे। टोटल 1 लिंबू परत मी याला वापरलेला आहे आणि कांदा, शिमला मिरची घालून घेतलेला आहे। सोबतच जे दही आपण ठेवलं होतं बाजूला ते दही पण आता इथे टाकून घेणार आहे। 2 ते 3 चमचे दही याला पण आपल्याला घालायचं आहे। लिंबू आणि दही सगळं घातल्यामुळे एकदम चटपटीत याला एकदम टेस्ट खूप छान येते आणि आता पूर्ण याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। कोटिंग झाली पाहिजे सगळी मसाल्यांची आणि अर्धा घंटा झाकून याला बाजूला ठेवून द्यायचं आहे। तर या ठिकाणी तुम्ही कोल्ड फ्लेवर द्यायचं असेल तर देऊ शकता। अर्धा घंट्यानंतर आता इथे बनवून तयार झालेलं आहे, आपलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन व्यवस्थित। आता हे स्टिक आहे बार्बेक्यूसाठी येतात किंवा आपल्या केकच्या असतात त्या पण तुम्ही वापरू शकता। याला मी आता पॅनमध्ये थोडंसं पहिले
फ्राय करून घेणार आहे. जर फ्राय नसेल करायचं तुम्ही तसंच डायरेक्ट गॅसवर करू शकता, पण ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. बटर आणि तेल मिक्स करून घेतलेलं आहे दोन्ही मुद्दामूनच. आणि त्यानंतर आता जे आपण पीसेस मॅरिनेट करून ठेवलेले होते ते पीसेस आता एक एक करून याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. पीसेस आणि भाज्या, चिकनचे पीसेस आणि भाज्या सगळं असं आपल्याला आता इथे थोडंसं बटर आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. एकदा अशा प्रकारे करून बघा, बाहेरची पेक्षा पण टेस्टी घरीच हे बनतं एकदम. त्यानंतर आता माझ्याकडे पॅन मोठा असल्यामुळे साईडला मी आता हिरव्या रंगाचं पण जे हराभरा आपण केलेलं होतं बार्बेक्यू चिकन ते पण हिरव्या रंगाचं बाजूला इथे लावून घेणार आहे. दोन्ही एक सोबतच मी फ्राय करणार आहे. एक 2-3 मिनटातच मॅरिनेट झाल्यामुळे याच्यात सगळे मसाले मुरलेले असतात आणि 2 ते 3 मिनटातच हे लगेच शिजून जातं पूर्ण. आता दोन्ही बाजूने याला पलटी करून आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं फ्राय झाल्यानंतर 1-2 मिनटं फ्राय करायचं आहे आणि त्याच्यातच 1-2 मिनटामध्येच तुम्हाला एखादा मिनिट हे कव्हर करून ठेवायचं आहे झाकणाने. तर आता चिकन पूर्ण शिजलेलं आहे, दिसत असेल 2-3 मिनटामध्ये पूर्ण शिजून जातं. हे खूप छान याचे फ्लेवर येतो आणि याचा वास एकदम छान येतोय. तर टेस्ट पण याची खूप छान लागते. पीसेस मी आता फ्राय केलेले बाजूला काढून घेतलेले आहे. तर आपण आता पीसला आता इथे स्टिकमध्ये लावून घेऊया. जी स्टिक असते स्टिकमध्ये लावून घेऊया. एक पीस लावायचा, एखादी शिमला मिरची आणि त्यानंतर कांदा असे करून तुम्हाला ते लावून घ्यायचे आहे पीस स्टिकमध्ये. तर हिरव्या रंगाचे मी आता हराभरा इथे लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता बाकीचे पण मी इथे अशा प्रकारे पीसेस लावून घेणार आहे. एक चिकनचा पीस, एक शिमला मिरचीचा पीस, मग कांद्याचा पीस तुम्ही अशा प्रकारे तुम्ही लावून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर अशा प्रकारे मी स्टिक्स आता इथे तयार करून ठेवणार आहे आणि त्याचबरोबर सोबतीने दुसरं राहिलेलं चिकन मी इथे पॅनमध्ये फ्राय करायला टाकून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण त्याला तयार आहे आपल्याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी हे चिकन. गॅसवर जाळी ठेवलेली आहे. इथे खाली लिहून येत आहे तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी सबटायटल, ते तुम्ही बघू शकता. जाळीवर आता हे आपल्याला स्टिक आपल्याला सर्व बाजूने फिरवून अशा तुम्हाला व्यवस्थित त्याला फ्लेवर देऊन घ्यायचा आहे. एकदम छान फ्लेवर येतो याला, कोळशाची पण गरज पडत नाही, एवढा टेस्टी आणि छान हे जाळावर असं भाजल्यामुळे याला फ्लेवर स्मोकी खूप छान लागतो. एखादा 2 मिनिट याला आता गॅसवर इथं तुम्ही करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल आता रंग त्याचा बदललेला आहे. तर अशा प्रकारचं झाल्यावर तुम्ही गॅसवरून काढून घ्यायचं आहे आणि तुमचं सर्व करण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही सॅलडसोबत कांद्याच्या किंवा सॅलड बनवून सर्व करू शकता. नॉर्मली लिंबू कांद्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता आणि काहीच नसेल तरी पण तसं पण ते छान लागतं. तर चिकन बार्बेक्यू आता अशा प्रकारे बनवून तयार झालेलं आहे. काढून घेऊया आणि पीस तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित शिजलेले आहे, कच्चेपणा कुठंच राहिलेला नाही आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आता तुमचं टेस्टी आणि घरगुती असं स्वच्छ बार्बेक्यू चिकन बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सोबतच मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. बाय बाय.